इतक्या कसे ते वातना करून माहिती आहे. तू प्रेमाची माऊली आहेस, प्रेमाची सावली आहेस. हे माते, तुझ्या दर्शनाने तर जोगेश्वरीच्या प्रत्येक श्वासाला एक नवी ऊर्जा मिळते. रस्त्यावरची गर्दी, डोळ्यातील आस आणि मनामधली आसक्ती दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ढोल ताशांच्या गजरात एकदम थाटात तू आगमनाला निघालीस ग. पण यंदा काही वेगळंच होतं. आकाशातून कोसळणाऱ्या पावसाच्या जोरदार हजेरी सारे जग गजबजून गेलं होतं. आणि त्या सगळ्या गोंगाटातही तू मात्र शांत निर्विकार उभी होतीस. तुझी मूर्ती दिसत होती, पण पावसाच्या ओल्या पडद्या आड जणू दडलेली, झाकलेली, पण तरीही तेजाने उजळणारी. तू येशील या आशेवर मी पुन्हा त्या वाटेवर आलो. थेंब थेंब पावसात भिजत गर्दीत तुझ्या शोधात हरवत गेलो. आणि मग एका क्षणात जेव्हा या डोळ्यांना तुझं पहिलं दर्शन सुख लाभलं, तेव्हा सारे दुःख विघ्ने विसरून भान हरपून गेलो. पावसाच्या सरींनी जोगेश्वरीच्या गल्लीबोळात नाद घुमवला होता. छत्र्या उघडल्या, कपडे भिजले, पण भक्तांच्या डोळ्यात मात्र एकच चमक, राजमाता येणार. आणि मग जल्लोषात ओल्या रस्त्यातून हरिनगरची राजमाता प्रकट झाली. त्या पावसाच्या धारांमध्ये तिचं तेज जणू सूर्यकिरणांसारखं चमकत होतं. सारे जण थरथरले, भारावले आणि वाटलं पाऊस नाही, स्वतः स्वर्गानेच तिच्या आगमनाला फुलांच्या सरिता अर्पण केल्या आहेत. जुळले कर जुळू दे, सुर करू दे तव पूजना. सरुनी तम विरुनी भ्रम मिळू दे जन विजना. नवरस मी उधळून आचरणी तुझ्या. मानून घे गोड तुझी रंग पूजा. जरी थकलो नच सुटला संग तुझा. शरण तुला नाही मनी भाव दुजा. अवघे तुझेच दान रे ईश्वरा. खेळ रोज नवा गोड मानुनी घे रंग पूजा.